या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tiger super soft shirts। व्यापाऱ्यांना अनंत चतुर्थीपर्यंत मुदत द्या, संजू परब आक्रमक। समाज मंदिराचं काम अपूर्ण, उपोषणकर्त्यांची ठेकेदारावरती कारवाईची मागणी। आणि ग्रामीण भागातील विक्रेत्यांना जागा द्या, शब्बीर मणियार यांची मागणी। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tiger super soft shirts। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। सावंतवाडी शहराच्या बाजारपेठेत सावंतवाडी तालुक्याच्या आजूबाजूच्या गावातील भाजी विक्रेत्या महिला येतात, त्यांना योग्य ठिकाणी बसण्यासाठी जागा द्यावी अशी मागणी शब्बीर मणियार यांनी केली आहे। पाहूयात। जंगलावरून आरतो जंगलामध्ये 50-40 रुपये घेतो आमच्या माझ्या काल देऊ नाही मी पावती ते काल पावती देऊ ना 20 रुपये देऊ सांगवते मी आता काय आता 50 रुपयाची 900 होती आणि 50 रुपयाची वाली होती मी देऊ नाही म्हणा उठान गेली थोडा होता ना 20 रुपये देऊ नाही म्हणा पावती देतात। होय किती रुपयाची? 40 रुपये दररोज। होय पैसून येतं तू? किती वेळ बसतो तू? 12-1 होतं परत। आणि पावती नाही दिली, पैसे नाही दिले तर काय करतात? नाही दिनच उठान जाऊ सांगतो जाय म्हणा सांगतात कडे आम्ही उठान जातो म्हणजे का भय असा का माझा जेवढं तरी पोलीस आहे नाही पावती दिली नाही तर बसा कधी जबाबदारी आहे तुमच्यासाठी मी तुरुंगात जाईन। अनेक का माझा तरी जेवढं पोलीस आहे तुम्ही सांगले ना आता तरी मुली आहे 50 रुपये दिले। आता गणेश चतुर्थीला आंबेगाव, कलमेस, कुनकेरी, सांगेली, धावडकी, तुमच्या मळगाव, मळेवाड, बांदा, इंसुले खेडेपाड्यातले लोक येतात सावंतवाडी तालुक्यातले। यांना बसायला मिळत नाही, हे बिचारे घेऊन येतात गावठी भाजी, यांच्या भाजीवर ते सगळे उन्हात सुकान जातात। यांना पहिला बसायला द्यायला पाहिजे नगरपालिका, मग परपर्यंत येतात ना घाटावरचे लोक भाजी घेऊन ते 5-5, 6 दुकानं लावतात। फ्रूटवाले 5-5, 6 दुकान लावतात। पहिला इकडच्या लोकांना बसायला द्यायला पाहिजे, मग बाहेरच्या लोकांना बसायला द्यायला पाहिजे। त्यांच्यानी एकतरी भरमसाठ महागाई वाढली, महागाईच्या विरुद्धात कोणही बोलत नाही। सिलेंडर वाढला, सगळं काळधान्य तेल सगळं वाढलेलं आहे। हे मंत्री बिंत्री हे बिंदे गट सगळे इलेले आहे ना, मग खुर्चीसाठी भांडतात। महागाईच्या विरुद्धात कोणच बोलत नाही। 400 रुपयाचे सिलेंडर झाला तर 1200 रुपये, लाईट बिल, पाणी बिल हे सगळं वाढतं। याच्या विरुद्धात कोणच बोलत नाही। खुर्चीसाठी मंत्री सगळे चोर खुर्चीसाठी भांडतात। आणि सावंतवाडी शहरात बाहेरच्या लोकांना बसायला देत नाही आणि बाकीच्या लोकांना बसायला देतात। माझी कडकडीत विनंती आहे नगरपालिकाला, परपर्यंत त्यांना नंतर जागा द्यायचा, पहिला इकडच्या लोकांना द्यायला पाहिजे। कारण इकडचे लोक सावंतवाडी तालुक्यातले लोक लांब देतात आणि यांच्याकडून 40 रुपये 50 रुपये तिकीट हे घेतात, पावती पाडतात। भोवनी उचकू त्यांच्याकडे पावती पाडते, पावती फाडायचं नाही। आणि गणेश चतुर्थीपर्यंत कोणालाही नगरपालिका त्रास देता कामा नाही। आणि सावंतवाडी शहरात रस्ते फुटलेले आहेत, ते रस्ते दुरुस्ती करा। आता गणेश चतुर्थी येणार काय, आणि पहिला सावंतवाडी तालुक्यातल्या लोकांना बसायला द्या, मग उरलेली जागा परपर्यंत त्यांना द्या। आम्ही कोणाला पोटाला लात मारत नाही, तर देत नसेल उद्धव बाळासाहेब ठाकरे इष्टांनी आंदोलन करणार। साहेब पहिले गावठी बाजार पंचायत समितीकडे भरवलेले होते सालेवड्यात, पंचायत समितीकडे ते बंद झाला गावठी बाजारचा। गावठी बाजार मार्केटमध्ये यांना कुठे पर्यायी जागा म्हणून ह्या लोकांना द्यायला पाहिजे।
कारण इथं कोणालाच बायकांना बिचारा कोण बसायला देत नाही. येतच जो माणूस उठवता ते बिचारे कुठे जाणार सांगा. एक तरी यांना पर्यायी जागा द्या गावठी भाजी भरवणाऱ्यांका का, नाही तर परपर्यंत येले त्यांना सगळ्यांना हाकलून लावणं ह्यांना आम्ही जागा करून देणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 75 88 44 81 18. गोकुळाष्टमी अगदी काही दिवसांवरती आली असून गणेश चित्रशाळांत बाळकृष्ण साकारले जात आहेत. तब्बल 50 श्रीकृष्णाच्या मूर्ती युवा मूर्तिकारांकडून साकारण्यात झाल्या आहेत. पाहूयात. गणेशोत्सवाच्या आधी नागपंचमी, कृष्ण जन्माष्टमी हे सण येतात आणि नागपंचमीला नाग असेल आणि जन्माष्टमीला कृष्ण असेल हे देखील आपल्याकडे पूजले जातात. हा उत्सव पण मोठा असतो. आपण आलो आहे एका चित्रशाळेत. त्या चित्रशाळेत म्हणजे त्याचं नाव आहे सिद्धिविनायक गणेश चित्रशाळा आणि या चित्रशाळेत बाळकृष्ण देखील साकारला जातो आहे. तुम्ही पाहत असाल तर बाळकृष्णाला साकारण्याचं काम हा एक युवा कलाकार अक्षय करतो आहे. काय सांगशील, किती वर्ष तू या क्षेत्रामध्ये आहेस आणि आज बाळकृष्ण रंगवायचं काम तुमच्यावर दिलेलं आहे. गणपती चित्रशाळा पण आहे, तेही काम इथे चालू आहे. तर तुझा अनुभव काय? आम्ही जवळजवळ इथे आता 10 वर्ष काम करतो आणि कृष्ण आमच्याकडे ऑर्डरप्रमाणे आम्ही स्वीकारतो. ऑर्डर वगैरे त्याप्रमाणे आम्ही तयार करतो. जसे ऑर्डर असतात तसे आम्ही ती तयार करून देतो. लहान मूर्ती, छोटी मूर्ती आहेत, मोठे पण मूर्ती आहेत तिथे, ते आम्ही तयार करून देतो त्यांना हवे तसे. अगदी कृष्णाच्या मूर्तीपासून रंगकामापर्यंत कुठली कुठली कामं तुम्ही करता आणि गणपतीच्या पण मूर्तिकामात कसा हातभार असतो? मूर्तिकाम आम्ही लहानपणापासून म्हणजे आता जवळ किती 5-6 वर्ष झाली मातीकाम चालू आहे, इकडे करतो ते. कृष्णमूर्ती पण आम्ही तयार करतो पहिली सुरुवातीला. कसं एकंदरीत कसं वाटतं जेव्हा तुम्ही बाळकृष्णाला साकारताय, गणपतीला साकारताय, त्याचं रंगकाम करताय, तेव्हा काय भावना असते कलाकार म्हणून? आम्ही त्या आवडीनेच करतो काम, त्यामुळे ते वेगळी मजा असते काम करताना. रंगकामाला पण खूप मजा येते. इकडे सगळे आमचे शेजारी सगळेच असतात इथे करायला कामं वगैरे. रंगकामाच्या वेळी पण जरा अनुभवता येते चांगली गोष्ट काहीतरी, एवढंच. नक्कीच. किती कृष्ण आता तुम्ही इथे साकारताय आणि किती जण साकारताय? कृष्णाच्या मूर्ती ते लहान मोठे म्हणजे जवळजवळ 50 मूर्ती आहेत आणि आम्ही 4-5 मित्रच आहे आमचे, ते आम्ही ते पेंटिंगचे काम करत असतो. रात्री पण असतो उशिरापर्यंत. नक्कीच. गणेशोत्सवासह कृष्ण जन्माष्टमी आणि दहीकाला हा एक सण मोठा असतो आणि तुम्ही पाहत असाल तर हे बाळकृष्णच दुसऱ्या बाळकृष्णाला साकारताना आपल्याला पाहायला मिळतात. गणेशोत्सवाच्या आधी अगदी काही दिवस हा सण आहे आणि अगदी तोंडावर आलेला हा पण एक सण आहे आणि त्यानिमित्त बाळकृष्णाची मूर्ती साकारताना ही सगळी युवा मंडळी आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उधळलेली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने: गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी.
108 रुग्णवाहिकेच्या चालकांनी आपल्या अनेक प्रलंबित मागण्यांसाठी काम बंद आंदोलन आणि उपोषणाचा इशारा दिला आहे. आम्ही सर्व 108 वाहन चालक आहोत. पायलट आमची पोस्ट अशी पायलट म्हणून ये म्हणून आम्हाला हे करतायत, पोस्ट दिलेली आहे. आम्ही 1 सप्टेंबर रात्री सकाळी आम्ही उपोषण केलेलं आहे. संप बेमुदत संप पुकारलेला आहे. हा संप पूर्ण महाराष्ट्रभर आहे. पूर्ण 108 महाराष्ट्रभर पुकारलेला आहे. आमची मागणी अशी आहेत. आम्ही आरोग्य मंत्र्यांना आम्ही पत्र दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना पण पत्र दिलेलं आहे, पण त्याची 1 महिना होऊन गेला, पण त्याची काही दखल घेतलेली नाही. कंपनीला पण आम्ही पत्र दिलेलं आहे, त्यांच्यानी पण आपली काही दखल घेतलेली नाही. म्हणून आम्ही हा 108 सर्व वाहन चालक आम्ही बेमुदत संप 1 सप्टेंबरपासून आम्ही करणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्राचे 108 वाहन चालक संघटना संपावर जात आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संत गाडगेबाबा भाजी मंडईतील व्यापाऱ्यांना अनंत चतुर्थीपर्यंत बसण्याची मुदत देण्यात यावी अशी मागणी व्यापाऱ्यांच्या वतीने माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी मुख्याधिकारी सागर साळुंके यांच्याकडे केली. सगळे छोटे व्यापारी आहेत, हे मोठे व्यापारी नाही आहेत. जे सकाळी कमवला ते संध्याकाळी मुलांना खाऊ घालतात, अशी परिस्थिती. त्यांच्याकडे मुदत वाटून घेतली, त्यांना मुदत दिली. आता मध्ये मार्केट व्हावं नवीन, ही आमची जो इच्छा आहे, आणि मार्केट होणारच त्याच्याबद्दल काही शंका नाही. मार्केट व्हायलाच पाहिजे. आज गणपती आहे, पुढच्या महिन्यात 1 महिना पण महिनाच राहिला आहे. त्याच्यानंतर 11 दिवस त्यांचे तुम्हाला आम्ही शब्द देतो की तुम्हाला ह्यांनी जर काय उद्या बोलणं परत काय असं केलं तर ह्यांना खाली करायची जबाबदारी तुमच्याबरोबर पूर्ण आमच्या भारतीय जनता पार्टी राहील, पक्ष राहील, पालकमंत्री राहील. ह्या तुम्हाला खाली करून आम्ही देतो की आमची जबाबदारी. पण आज तुम्ही कोणत्याही परिस्थितीत काय नाही करा, कोणावर बोललं पाहिजे, तुम्हाला आता काय कोणा दबाव आहे का मला माहिती नाही. असेल तरी गणपतीच्या 11 दिवसांनी आम्ही खाली करतो, स्वतःहून खाली करतो. आता फक्त फुलवाल्याचं काम काय होणार आहे, इतर मार्केट पण खाली करायचं. राहिले भाजीवाल्याची तीच परिस्थिती आहे की गणपतीचे त्यांना इथं 11 दिवस बसायला द्या, त्यांना सुद्धा मी खाली करतो. एकही माणूस, फुलवाले, भाजीवाले, तुम्हाला जसं मार्केट पाहिजे जबाबदारी पूर्ण मी घेतो. पण त्यांना गणपतीची आपल्या बसायला जर तुम्ही हे जर नाही केलं, ही गोष्ट प्रशासनाला शेकवर, एवढं मी तुला सांगतो. शेकणार म्हणजे शेकणार. तुम्ही आमचं विरोध सहज घेऊ नका. त्यामुळे विनंती आहे कळकळीची की गरीब लोक आहेत, गरीब शेतकऱ्याला तुम्ही बघा, बाजूचा कॉम्प्लेक्स आहे तुमच्या नगरात, 3 वर्ष तुम्ही भाडं वसूल करत नाही. ह्या गरिबांना एक नाही आणि त्यांना एक नाही, मग 3 वर्ष भाडं का वसूल करत नाही. तर तुम्ही आता सांगा त्रिसमिती सदस्य कमिटी कलेक्टरकडे आहे, मग 3 वर्ष प्रशासन तुम्ही नगरपालिकेचं प्रशासन काय करतं, अजून 3 वर्ष मग विकास होणार का तसा आवतो तिथं. तुम्ही 3 वर्ष थांबला, 3 वर्ष लागतात काय कमिटीला. मग ते 15,000 रुपये सगळे जर भाडं घेतात, भाड्याला लावून, आणि जो माणूस 200 रुपये कमवतो दिवसाला, त्याला तुम्ही मार्केट खाली करायला सांगता. आणि जे 15,000 रुपये भाडे घेतात त्याचे 3 वर्ष तुम्ही भाडं वसूल करत नाही. साहेब आम्ही सगळे भविष्यात पूर्ण सावंतवाडी शहरातली
सगळे आम्ही तुमच्या पाठीशी करू. गणपतीचे 11 दिवस संध्याकाळी 12व्या दिवशी दुकान आहे सगळे खाली करायचं. परत माल सकाळी उचलून घेऊन जातील खाली मार्केट. तुम्ही बिंदास काम करा. एक महिना ते कॉन्ट्रॅक्टरला सांगा जरा तू रात्रभर काम कर, वाढव तेवढे दिवस. मार्केट 200 रुपये कमवणारी माणसं आहे. भाजी मार्केटवाले भाजी विचारा कुठे बसणार ते गणपती. हे व्यापारी सगळं आता व्यापारीसाठी हे तुम्ही मार्केट बांधताय ना, पण त्यांचे पहिले महत्वाचे तुम्ही प्रश्न बघितले पाहिजे. कारण आता रोजगाराचा विषय आता श्रावण महिना चालू झालेला आहे. सगळ्यांचे आता महत्वाचं म्हणजे काय स्टॉल चालू झाले म्हणजे हिंदू धर्म, आणि त्यावेळेला सर्वांचे त्याच्यावर फोटो आहेत. तुम्ही प्राधान्याने ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि कृपा करून 11 दिवसाची मुदत द्या गणपती. माझी विनंती हीच राहील की तुम्ही शिकतो आता तुमचे गाळे वगैरे रेडी आहेत आणि असा कोणताही त्याच्यामध्ये हिंदू परंतु नको की आम्ही जायचो आणि मग बाकीचे जाणार नाही, असं काही नाही. पूर्वाले शिफ्ट भाजी मार्केटवाले इथे शिफ्ट वगैरे झाले तेही इथे शिफ्ट होणार आहे. आपण ते मसालेवाल्यांसाठी इथे शिफ्ट आहे, आपण ते पूर्ण शिफ्ट आहे काढून ते करत आहोत. काय तिथं बाई इथेच आहे, काय तिला काय लोक लावायचं तर लाव, नाही तर घरी जा. म्हणजे किती भाषा गावाला एकदा तुम्ही 11 तारीखपर्यंत मुदत द्या. एकदा तुम्ही सगळे बरोबर की नाही एवढ्या जमीन जर तुम्ही प्रशासनाची बाजू काय आहे 100% होणार. आपली बाजू ही आपण मांडली आहे, त्याच्यावर विचार करतो आणि आपल्याला असतील फुल विक्रेते असतील यांचा जो प्रश्न होता त्या संदर्भात मुख्याधिकाऱ्यांचं लक्ष वेधलंय. नेमकं काय आश्वासन तुम्हाला दिलं गेलं आहे? मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही चांगल्या प्रकारे विचार करू. गणपतीचे 11 दिवस झाल्यानंतर आम्ही प्रशासनाला सहकार्य करू. भाजीवाले पण सगळे सहकार्य तयार झालेले आहेत. फक्त 11 दिवस साहेब ऐकतील. आम्ही दीपक भाईंशी बोलेन आणि सन्माननीय पालकमंत्री यांच्याशी बोलेन, नारायण राणे साहेबांशी बोलेन की गरीब व्यापाऱ्यांना न्याय द्या आणि निश्चितपणे त्याच्यात आमचे यश आहे. नक्कीच तुम्ही इशारा सुद्धा सीओ साहेबांच्या बाजूलाच बसून दिला, त्याबद्दल काय सांगाल? इशारा जो तुम्ही दिलाय त्याबद्दल इशारा दिला. जर सीओने ऐकलं नाही तरी कोणी मार्केट खाली करायचं नाही असा मी इशारा दिलेला आहे. आम्ही व्यापाऱ्यांच्या बाजूने राहू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. Spectacular victory of Chandrayaan 3 is an epoch-making moment in the history of India and universe as a whole. We have become now 4th country that is successfully reaching moon, and in this auspicious moment of victory, I am congratulating the team behind it, and at the same time the effort made by our Prime Minister, our experts in the field, and ISRO, especially its scientists and its chairman team,
I am congratulating everybody and praying our country would reach shortly the Vishwa Guru of the world for development, peace and scientific yatra should be reached and to achieve its goal fully. Thank you very much. दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टी, अनंत प्या, आनंदी रहा. सावंतवाडीतील चिताराळी ही जगभरात लाकडी खेळण्यांसाठी ओळखली जाते. मात्र या चिताराळीतील स्पेशालिटी म्हणजे गणपतीच्या माटीला बांधली जाणारी हुबेहूब लाकडाची फळं. पाहूया त्या चिताराळीतील ही स्पेशालिटी. गणेशोत्सव अगदी तोंडावर आला असून गणपती चित्रशाळांसह ठिकठिकाणीच आपल्याला लगबग पाहायला मिळते. गणपतीसाठी लागणाऱ्या सजावटींसह विविध वस्तूंची जी दालनं आहेत, दुकानं आहेत, तिथे सुद्धा हीच लगबग पाहायला मिळते. सावंतवाडीतली चिताराळी म्हणजे लाकडी खेळण्यांसाठी अगदी जगभरात प्रसिद्ध आहे. माझ्या हातामध्ये जी केळी आहे ती लाकडापासूनची केळी आहेत आणि ही केळी आपल्या गणपतीच्या माटवीला बांधली जातात. मातीची ही आपली सगळी फळं आपल्याला पाहायला मिळतात. विविध प्रकारची ही फळं ही आपल्या समोरच्या टोपलीमध्ये आपल्याला दिसून येतात. अगदी कलिंगड असेल, ऊस असेल, त्याच्यानंतर पपई असेल, आंबे असतील, सीताफळ असेल, विविध फळं जी आहेत ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि या फळांसाठी स्पेशली अगदी विविध राज्यातले लोक, विविध ठिकाणचे लोक, अगदी विदेशातले लोकसुद्धा सावंतवाडीतल्या ह्या चिताराळीला भेट देतात. माझ्यासोबत राघवेंद्र चितारी आहेत, जे गेली अनेक वर्ष त्यांचे वडील, त्यांचे आजोबा याच व्यवसायात, याच ठिकाणावरनं त्यांनी हा व्यवसाय पुढे नेला आणि ते आता हा व्यवसाय पुढे घेऊन जातात. काय सांगाल, गणपतीसाठी ही मातीला बांधण्यासाठीची ही फळं आहेत, ही कोणकोणती फळं इथे वापरली जातात आणि आता कशा पद्धतीनं ह्याचं मॅन्युफॅक्चरिंग होतं? आता हे ॲक्च्युली हे मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे आता हे पूर्वी आता गणपतीसाठी लागणारी जी वस्तू आहे सर, हे त्याची लगभग ही मे महिन्यानंतर जेव्हा आपल्या जे सगळे म्हणतात चाकरमन येऊन गेल्यानंतर ज्यावेळी पावसाचा सीझन चालू होतो त्यावेळी परत काम चालू होतं. आणि आता शेवटचं म्हणजे ह्याला जशी मागणी असते ती आपले गोव्यात जास्त आहे मागणी ह्या सध्याच्या ह्याच्यामध्ये. कसं मुलीचं लग्न झाल्यानंतर आपले पाटाची जोडी, त्याच्यानंतर ही मातीला बांधण्याची फळं, हे सगळ्याची हे सर्व प्रकार देण्याची एक पद्धत आहे. त्याच्यासाठी काय हे 2 महिने ते कामाचे मिळतात, त्याच्यामध्ये ती सगळी लगबग असते, त्याच्यामध्ये सर्व बनवून घेतलं जातं आणि नंतर हिची बाजारपेठ सुरू होते. म्हणजे एक नागपंचमीपासून ते अष्टमीपासून बाजारपेठ चालू होतात. आणि गोव्यात पण याची मोठी बाजारपेठ आहे. वास्को सप्ताह आहे, त्याच्यानंतर गोव्याला आहे, म्हापशात आहे, त्याच्यानंतर अष्टमीला नार्वेला, इथं सगळे इकडचं सगळं पाट वगैरे सगळं तिथे जात आहे बऱ्यापैकी. याचे जे कारखाने आहेत म्हणजे पूर्वी राजघराण्याने याला राजाश्रय खऱ्या अर्थानं दिला तेव्हा याच चिताराळीत हे छोटे छोटे कारखाने होते. आता मोठ्या स्वरूपात कारखाने पाहायला मिळतात आपल्या कोलगावसारख्या भागात. मशिनरी आली, किती जण काम करतात आणि या लाकडी खेळण्यांच्या जीवावर किंवा आता गणपतीसाठी पाट असतील, ही फळं असतील मातीची, किती जणांचा रोजगार या व्यवसायावर चालतो? रोजगार म्हटलं तरी एक 8 ते 10 कुटुंब आहेत आणि त्यांच्याकडे प्रत्येक जणांकडे नाही म्हटलं तरी एक 10 लोक तशीच काम करणारे आहेत. त्याच्यावर म्हणजे कोलगाव हा जो भाग आहे त्याच्यातले बरेचसे इकडचे जे खेळणी बनवणारे कारागीर आहेत हे सर्व म्हणजे 90% हे कोलगाव इथलेच आहेत. आणि इथे कारखाने आमचे हल्ली त्यांचं निधन झालं आहे, ते आमचे एक भाई काणेकर आहेत त्यांचा, त्याच्यानंतर आमचे भाऊ आहेत अमित चितारी, त्याच्यानंतर आमचे एक आणि चुलते आहेत गजानन चितारी आहेत,
त्याच्यानंतर धुरी आहेत, बरेचसे जण आहेत, यांचे सर्वांचे इथे कारखाने आहेत आणि आता ते बऱ्यापैकी सर्व त्यांना बऱ्याच जणांना ते रोजगार बऱ्याच जणांना मिळतो. मग ते अजून चालू ठेवलेलं आहे प्रत्येक जणांनी. नक्कीच या तुमच्या कलेला एक राजाश्रय होता, म्हणजे अगदी तुमचे वडील तुमचे आजोबा या कलेमध्ये होते. तर किती वर्ष साधारण हा व्यवसाय तुम्ही इथे करताय आणि ह्याची नेमकी सुरुवात कशी झाली? ह्याची सुरुवात झाली राजेशाह्यापासूनच, कारण मुळातच जे राजघराण्यातले राजमाता होते त्यांना ह्याच्यात आवड होती, म्हणून तर राजाश्रयाखाली इथे त्यांना स्वतः आवड असल्यामुळे त्यांनी इथे गोव्यातनं जे चितारी लोक आले त्यांना इथे वसवून त्यांना एक चांगले एक बाजारपेठ तयार करून दिली आणि एक नावारूपास आणलं. आणि त्यांची कला आहे ती त्यांच्याने सगळे ज्यावेळी ते पूर्वीचे सगळे पर्यटक यायचे, विदेशातून यायचे, त्याची ओळख करून दिलेली आहे त्याने विदेशापर्यंत राजघराण्याने. त्याच्यानंतर हा पुढे सगळा वारसा इथला सगळ्यांनी म्हणा, काणेकर म्हणा, चितारी म्हणा, सर्वांनी इकडचा वारसा चालू ठेवलेला आहे. तुमच्या कुटुंबाची ही कितवी पिढी आहे आणि या व्यवसायात कार्यरत आहे? या व्यवसायात आता पिढी म्हटली तरी चौडे सांगतात ना, तरी हे 150 ते 200 वर्ष झाली आहेत. ह्या चितारी लोकांना 200 वर्ष झाली आहेत तिथे, 150-200 वर्ष तरी झाली आहेत. ओके. तुमच्या वडिलांबद्दल काय सांगा, कारण ते पण एक चांगले यात चित्रकारही होते, कलाकारही होते आणि ही जी कला आहे ती अगदी संपूर्ण जगभरात पोचवण्यात त्यांचाही एक मोलाचा वाटा होता. अगदी राजासाहेबांबरोबर पण त्यांनी काम केलेलं होतं. त्यांच्याने पूर्वीपासूनच त्यांना आवड होती. ते त्यांना गंजिफा वगैरे पण बनवायची आवड होती, इतर गणपती बनवायचे, पेंटिंग वगैरे करणं ही त्यांना पूर्वीपासून आवड होती. आणि नंतर राजेसाहेबांवर जास्त करून राजेसाहेबांबरोबर जास्त संपर्क असल्यामुळे त्यांनी बरीचशी एक्झिबिशन असतात, प्रदर्शन असतात बाहेर म्हणजे बाहेरील राज्यात पण सर्व ठिकाणी त्यांच्यानी पूर्णपणे ह्याचं काम वगैरे तिकडे दाखवलेलं आहे. आणि हे बघा, ही जी फळं आहेत त्यांचं आताच हल्लीच वडिलांचं आमच्या 1-2 महिन्यापूर्वी निधन झालं आहे. त्यांचं निधन होण्यापूर्वी 1 वर्ष अगोदर त्यांच्यानी हे बघा ही केळी वगैरे सर्व बनवून ठेवलेली आहेत. आता हे काम पाहणं तुम्हाला नाहीच आहे, म्हणून ही त्यांची काही जे वस्तू त्यांनी बनवून ठेवल्या आहेत तो आम्ही तर संग्रह करून ठेवलेला आहे त्यांचा. पण हे विक्री करण्यास पण आम्हाला त्याचं इच्छा होत नाही, पण ती त्याच्यासाठी आम्ही आम्हाला जेवढी लागणार तेवढं त्याचा आम्ही वस्तूंचा संग्रह करून ठेवलेला आहे. गणपतीसाठी आता माती बांधायची झाली तर ही फळं एक वेगळं आकर्षण असतं. कशी मागणी याला आहे, किती प्रमाणात आणि कुठनं आहे? मागणी ह्याला भरपूर ठिकाणून. आता जे माटवी म्हणजे आपल्या इकडे माटवीला म्हणतो गोव्यातनं, बेळगाव, त्याच्यानंतर इकडनं रत्नागिरी, मुंबई, जो कोकणपट्टा पूर्ण आहे तो म्हणजे गोव्यापर्यंत आलेला आहे. या पूर्ण कोकणपट्ट्यात ह्याला पूर्ण मागणी आहे. आणि ह्याची आता तुम्हाला जसं आपल्या इकडे गणपती पुजतो आणि माटवीला बांधले जातात, तसंच वरच्या विदर्भ वगैरे पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी गौरी पुजतात. त्या गौरीच्या वेळी त्यांना गौरीच्या समोर आरास करायला त्यांना लागतात. त्यामुळे हे फळांचं म्हणा, बाहुल्या म्हणा, फुलदाणी म्हणा, असं बरेच काही वस्तू ते इथनं त्यांची मागणी असताना मागवतात. ते त्यांना आम्ही पाठवून देतो. बरेचसे जण इकडे जेवढे बनवतात ते पाठवून देतात. नक्कीच एकंदरीत गणेशोत्सवाची लगबग ही संपूर्णच बाजारपेठेत, चित्रशाळेत पण पाहायला मिळते. तशीच लगबग ही सावंतवाडीतल्या चिताराळीत सुद्धा दिसून येते, कारण ही जी खेळणी आहेत, लाकडी खेळणी आहे, जी जगभरात चिताराळीचं आणि सावंतवाडीचं नाव ज्यांनी उज्ज्वल केलं आहे, पोचवलं आहे, अशी ही खेळणी गणपतीनिमित्त खास मातीला बांधण्यासाठी अगदी गोव्यासह विविध राज्यातले लोकसुद्धा या ठिकाणी खरेदी करण्यासाठी येताना पाहायला मिळतात. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गवस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18. सावंतवाडी मुख्य बाजारपेठेतील संत गाडगेबाबा मंडईच्या नवीन इमारतीचं काम येत्या आठवड्यात हाती घेण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवरती या मंडईतील फुल, भाजी व अन्य व्यापारी अशा जवळपास 60 ते 70 व्यापाऱ्यांना 24 ऑगस्टपासून नव्या जागी स्थलांतरित होण्याच्या सूचना पालिका प्रशासनानं दिल्या आहेत.
मंडईतील वीज पुरवठा बुधवारी खंडित करण्यात आला, त्यामुळे आता मंडईतील भाजी व फळ विक्रेत्यांना पत्र्याच्या शेडमध्ये स्थलांतरित व्हावे लागणार आहे. दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. कणकवलीतील सांगवे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर समाज मंदिराचं 2019 ते 2020 या कालावधीमध्ये बांधकाम करण्यात आलेलं होतं. समाज मंदिर इस्टिमेट नुसार काम पूर्ण आहे. कामाची 70% रक्कम ठेकेदाराला अदा करण्यात आली आहे, तरी सुद्धा हे काम अपूर्ण स्थितीत आहे. संबंधित ठेकेदारावर कारवाई करा आणि हे काम पूर्ण करून द्या, अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. आंबेडकरांचा, फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आमच्या हक्काचे समाज मंदिर पूर्ण, आमच्या हक्काचे समाज मंदिर पूर्ण, बंद करा बंद करा बंद करा बंद करा. ठेकेदाराला हातभार, ग्रामपंचायतचा भोकळ कारभार, ठेकेदाराला हातभार. आमच्या हक्काचे समाज मंदिर पूर्ण, आमच्या हक्काचे समाज मंदिर पूर्ण. या समाज मंदिराच्या 2019 पासून 2023 पर्यंत ह्या समाज मंदिराचे अपूर्ण काम असल्यामुळे या समाज मंदिराचं काम पूर्ण व्हावं यासाठी आम्ही या उपोषणाला आज 2 दिवस सुरुवात केलेली आहे. शासनाकडे आमची एवढीच मागणी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नगरामध्ये हे समाज मंदिर आहे, ते समाज मंदिर पूर्ण व्हावं यासाठी आम्ही ही धडपड करत आहोत. त्याबद्दल आम्ही त्यांना सांगितलं की ह्या 7 लाखाच्या याच्यामध्ये त्यांनी असं आम्हाला उत्तर दिलं की 7 लाखामध्ये हे मंदिर ह्या स्ट्रक्चरप्रमाणे केलेलं आहे आणि ह्या स्ट्रक्चरप्रमाणे झालेलं आहे. परंतु आम्हाला त्यांचे जे मुद्दे आहेत ते आम्हाला मान्य नाही. ज्या ह्या स्ट्रक्चरप्रमाणे दिलेले आहे त्याच्यामध्ये सर्व लिहिलेलं आहे की हे समाज मंदिर या ह्याच्यामध्ये पूर्ण अपूर्ण आहे, ती पूर्ण करावं. आणि त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे की प्लास्टर, लादी, कलर, ज्या बाऱ्या ह्या त्यांनी पूर्ण केले नाहीत. त्यामध्ये माझं असं लक्षात आलं की हे समाज मंदिर आज 3 वर्ष अपूर्ण आहे, याची कोणीही दखल घेत नाही. आज समाज मंदिर या वाडीच्या सदस्य होत्या, त्या अडाणी होत्या, त्यांना काही ह्याची गंत नाही होती. आणि हे समाज मंदिर या 3 वर्षामध्ये त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये काही त्याची हालचाल केली नाही. आणि ह्या ग्रामपंचायतीमध्ये मी सदस्य असल्यामुळे याची मी ह्या वाडीमध्ये जाऊन हे सर्व जे कामकाज चाललं आहे ते पाहिल्याच्यानंतर मी त्याची पाहणी केली. हे समाज मंदिर अपूर्ण आहे, हे समाज मंदिर पूर्ण का जात नाही याची मी ग्रामपंचायतीमध्ये जाऊन चौकशी केली. त्याचं इन्स्ट्रुमेंट मी काढून घेतलं. त्या इन्स्ट्रुमेंटप्रमाणे मला भाऊनी इन्स्ट्रुमेंट काढून दिलं आहे आणि त्या इन्स्ट्रुमेंटप्रमाणे हे काम झालेलं नाही. परत हे इन्स्ट्रुमेंट मला जे दिलं होतं त्याच्यामध्ये मला एवढंच असं वाटलं की ह्याच्यामध्ये काहीतरी चुकी आहे. त्यांच्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये मी भाऊंकडे अर्ज दिलं आहे MBAची फॉर्मची आणि रेकॉर्डची माहिती मला मिळावी अशी दिली. तरी पण ग्रामपंचायतीच्या भाऊनी मला ही चुकीची एक MBAची कॉपी दिलेली होती. तरी पण मी
ही कॉपी घेऊन माझे सर्व जे माझे माहितीगार होते त्यांना मी दाखवली ही कॉपी चुकीची आहे आणि मी ही कॉपी घेऊन प्रशासनाजवळ त्याची एक प्रत पाठवल्या सर्व आणि त्यांच्याजवळ ही मागणी केली आहे की हे समाज मंदिर हे पूर्ण व्हावं अशी मी त्यांच्यावर मागणी केली आहे. हे समाज मंदिर का अपूर्ण आहे याची मला त्यांनी लिहून द्यावं. आमची एवढीच मागणी आहे की ह्या 7 लाखामध्ये हे समाज मंदिर पूर्ण केलंच पाहिजे. जो कोण ठेकेदारी असेल आणि त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे असं आमचं त्यांना एक निवेदन दिलेलं आहे म्हणून मागणी केलेली आहे त्यांच्याजवळ. सांगवे आंबेडकर नगरमध्ये जे समाज मंदिर तुम्हाला इथे दिसतं आहे, जो आम्ही बॅनरवरती लावलं आहे, त्याचं गेली 3 वर्ष काम रखडलेलं आहे आणि ते अजूनही पूर्णत्वास नाही. आणि त्याची माहिती विचारली असता त्याच्यामध्ये आम्हाला भोंगर कारभार दिसतो आहे ग्रामपंचायतीचा आणि त्याच्यासाठी आम्ही ह्या उपोषणाला बसलेलो आहे. ह्याच्यामध्ये आता सरळ दिसून येतं आहे की ह्याच्यामध्ये प्रशासन ग्रामपंचायत ज्याला कोणाला ठेकेदाराला एक काम दिलं होतं त्याच्या सरळ पाठीशी आहे. जिल्ह्यामध्ये त्या समाज मंदिरासाठी म्हणजे प्रत्येक गावामध्ये आमच्या तालुक्यामध्ये समान निधी हा सर्वांना दिला होता. म्हणजे 7 लाख रुपयाचा जो निधी आहे तो सर्वांना दिला होता. परंतु त्याच्यामध्ये फक्त सगळ्यांची कामं झाली, सगळ्या गावातल्या समाज मंदिराची कामं झाली, पण आमच्याच सांगवे गावाच्या समाज मंदिराचं काम हे अपूर्ण आहे. याचा अर्थ असा होतो की 7 लाखामध्ये हे समाज मंदिर पूर्ण होऊ शकतं. परंतु आज आता इथे चौकशी आम्ही करतो आहे. आम्हाला कोण अधिकारी येऊन सांगत आहेत की जे दिसतं आहे ते समाज मंदिर हे 7 लाखामध्ये एवढंच होऊ शकतं, पण हे सरळ चुकीचं आहे. बाकीच्या ठिकाणी झाली कामं आणि आमच्याच गावाचं होत नाही, हा सरळ आमच्या गावाचा अपमान आहे. नक्कीच ह्या सांगवे आंबेडकर नगरातील लोकांच्या ज्या सांगवे समाज मंदिराबद्दलच्या ज्या भावना आहेत त्या नक्कीच रास्त आहेत. कारण त्यांची मागणी जी आहे की समाज मंदिर आमचं पूर्ण व्हावं अशी मागणी खरंच कोण करत नाही, पण ह्यांनी पुढाकार येऊन ही जी मागणी केली आणि त्या मागणीला ह्या ग्रामसेवकांनी जी चुकीची आणि खोटी एमबी दिली त्यामुळे ह्यांचा राग अनावर झाला आणि त्या रागाचं रूपांतर आता ह्या उपोषणामध्ये गेलं. उपोषणाला बसलेले आहेत लोक. ग्रामसेवकांनी 2-3 वेळा येऊन गेलेत, त्यांची आता तब्येतही खालावलेली आहे या उपोषणकर्त्यांची. आणि ही सगळी माहिती ही जी चुकीची ग्रामपंचायत देत आहे त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. नाही, ग्रामसेवक असं म्हणत आहेत की 10 लाखाचं एस्टिमेट होतं, प्रशासकीय मान्यता 7 लाख रुपये मिळाली. आम्ही त्यांच्याशी आमचं शिवसेनेचं शिष्टमंडळ जाऊन त्यांनी चौकशी केली आणि तिथेही तसं आम्हाला निदर्शनास आलं की 10 लाखाचं एस्टिमेट होतं आणि 7 लाखाची प्रशासकीय मान्यता मिळाली. मग जर 10 लाखाचं एस्टिमेट होतं तर 7 लाखाची जर प्रशासकीय मान्यता मिळाली तर 7 लाखाचं एस्टिमेट त्यांनी वेगळं बनवून घ्यायला पाहिजे होतं. मुळात हे जे स्ट्रक्चर बांधलं त्याच्या अगोदर ह्यांचं जे समाज मंदिर होतं ते परिपूर्ण होतं. मग तुम्ही नुसती ठेकेदारी मिळवण्यासाठी ते समाज मंदिर पाडून नवीन स्ट्रक्चर बांधताय आणि तेही सगळं अर्धवट ठेवताय, ह्याला काय अर्थ आहे? त्यासाठी हे लोक जे बसले आहेत की आमचं समाज मंदिर परिपूर्ण व्हावं, जे 3 वर्षापूर्वी आमचं समाज मंदिर होतं जे चांगलं होतं, आम्ही तिथे बसत होतो, आम्ही प्रार्थना करत होतो आणि ते तुम्ही पाडून हे असं अर्धवट समाज मंदिर उभं करून ठेवलात आहेत, ह्याला काय अर्थच नाही आहे ना. एक सांगू शकतो तुम्हाला की जिल्ह्यात जर 7 लाख रुपये कनेडी ग्रामपंचायतसाठी आले समाज कल्याण विभागातून तर ते 7 लाखप्रमाणे पुऱ्या जिल्ह्यात 7 लाख रुपये आले आणि पुऱ्या जिल्ह्यातली समाज मंदिरं ही परिपूर्ण करण्यात आली. तिथे लोक आता तिथले भावनेने त्यांच्या पूजा म्हणजे जे काय असेल ते करायला सुरुवात झाली आणि समाज मंदिर हे परिपूर्ण झालेली आहे. फक्त 2च ग्रामपंचायतीची समाज मंदिरं, मग त्यात सांगवे आणि दारिस्ते ही ह्या इथल्या बेनामी ठेकेदारीमुळे ही अर्धवट नुसतं स्ट्रक्चर बांधून ठेवण्यात आलेली आहेत आणि परिपूर्ण म्हणजे पूर्णच्या पूर्ण बिल काढून ते पैसे खाऊनही ही ग्रामपंचायत मोकळे झालेले आहे किंवा तो ठेकेदार मोकळा झालेला आहे. दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. व्यापाऱ्यांना अनंत चतुर्थीपर्यंत मुदत द्या, संजू परब आक्रमक. समाज मंदिराचं काम अपूर्ण, उपोषणकर्त्यांची ठेकेदारावरती कारवाईची मागणी. आणि ग्रामीण भागातील विक्रेत्यांना जागा द्या, शब्बीर मणियार यांची मागणी. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.